बाल हत्याकांडातील आरोपी सीमा आणि रेणुका गावित या बहिणींची फाशीची शिक्षा रद्द. मुंबई कोल्हापूर येथील रेणुका शिंदे आणि सीमा गावित या बहिणींची बालहत्याकांड प्रकरणी फाशीची शिक्षा रद्द करण्यात आली आहे. फाशीच्या अंमलबजावणीला विलंब केल्याच्या कारणास्तव दोघी बहिणींनी फाशीचं जन्मठेपेत रूपांतर करण्याची मागणी करण्यात आली होती. त्यानुसार उच्च न्यायालयाने त्यांची फाशी रद्द केली आहे. उच्च न्यायालयाने दिलेल्या या निर्णयामुळे राज्य सरकारला झटका बसला आहे. 2001 सीमा गावित आणि रेणुका शिंदे यांना सत्र न्यायालयाने फाशीची शिक्षा सुनावली होती. उच्च न्यायालय आणि सुप्रीम कोर्टानेही सत्र न्यायालयात निर्णय ग्राह्य धरत शिक्षा कायम ठेवली होती. तत्कालीन राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी देखील शिक्षेवर शिक्कामोर्तब केलं होतं. मात्र शिक्षेची अंमलबजावणी रखडल्याने दोन्ही बहिणींनी कोर्टात धाव घेतली होती. अंमलबजावणीत झालेल्या विलंबाच्या कारणास्तव फाशीचे जन्मठेपेत रूपांतर करण्याच्या मागणीसाठी गावित बहिणींनी ॲडव्होकेट अनिकेत वगळ यांच्यामार्फत याचिका केली होती. न्यायमूर्ती नितीन जामदार आणि न्यायमूर्ती सारंग कोतवाल यांच्या खंडपीठासमोर 18 डिसेंबरला गावित बहिणींच्या याचिकेवरील निकाल राखून ठेवला होता. न्यायालयाने निकाल देताना राज्य सरकारकडून झालेल्या अक्षम्य विलंबाबाबत कडक शब्दात ताशेरे ओढले होते. आरोपींचा गुणामाफीस पात्र नाही, मात्र प्रशासनाने दिरंगाई केली अशा शब्दात हायकोर्टाने नाराजी व्यक्त केली. दरम्यान याआधी गावित बहिणींनी केलेल्या गुणाचे गांभीर्य आणि त्या पुनर्वसन करण्याच्या पलीकडे आहेत हे लक्षात घेता त्यांच्या फाशीच्या शिक्षेचेच आम्ही समर्थन करत असल्याची भूमिका राज्य सरकारने मांडली होती. त्याचवेळी या दोघींची फाशीची शिक्षा रद्द करून त्याचे जन्मठेपेत रूपांतर केल्यास कोणत्याही सवलतीविना जन्मठेप एकही दिवस तुरुंगाबाहेर येता येणार नाही अशी द्यावी हे याआधी केलेले पर्यायी म्हणणेही मागे घेत असल्याचंही सरकारतर्फे सांगण्यात आलं होतं. त्यावर सरकारच्या या प्रकरणातील वर्तवणुकीवर याचिकेवरील अंतिम निकालात निरीक्षण नोंदवण्याचे संकेत न्यायालयाने दिले होते. ब्युरो रिपोर्ट, महा24 न्यूज, अहमदनगर.